तिथे आपण काय बनवलेलं आहे? हे डोनेट्स आहेत आपले. अरे वा, 3 प्रकारचे आणि ते पण एकदम स्टायलिश आहेत वाटतं. हो. नमस्ते. नमस्ते, मी मोनिका. आज आपण बघणार आहोत डोनेटची रेसिपी. तर डोनेट म्हणजे काय, तर एक थोडक्यात साधं सरळ सोपं म्हणजे फ्राय केलेला केक. फ्राय केलेला केक. डोनट हे फूड लहान मुलांना खूप आवडतं, प्रचंड आवडीचं आहे आणि स्पेशली माझ्या आईची खूप फेवरेट आहे. तर मग तिच्यासाठी सरप्राईज म्हणून मी बनवली आणि लास्ट मंथ मध्ये माझ्या भावाचा बर्थडे होता, तर मग त्याला पण सरप्राईज होईल बर्थडेसाठी म्हणून मग ही रेसिपी ट्राय केली होती. आणि रेसिपी एवढी छान झाली होती की आईची तर प्रतिक्रिया होती की मार्केटमधून आणले की काय असं. हो काय, तुम्हाला असं खरं वाटलं की मार्केट मधले कधीच आणले त्यांनी पार्सल बाहेर? मला वाटलंच नाही की घरी बनवले म्हणून. अरे वा, तुम्ही परत आणायला बोललात असेल आहे ना? नाही म्हणून मी तिला परत कर बोलली परत. आता तुम्ही लाईव्ह इकडे बघताय ना आता? हा, म्हणून मी आता इथे बघते ती कशी बनवते. आणि डोनेटची रेसिपी पण जर आपण बघितली ना, तर ह्याचा जो भूतकाळ म्हणू शकतो किंवा कुठे क्रिएट झाली आहे, तर हिचं ओरिजिन आहे अमेरिकेमध्ये. न्यूयॉर्क सिटीमध्ये बनवली गेली आहे ती आणि ती नंतर जगभर प्रसिद्ध झाली. आणि एवढी प्रसिद्ध झाली की आता अमेरिकेमध्ये ना जून महिन्यामध्ये त्यावेळेला ना एक नॅशनल डोनेट डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. म्हणजे विचार कर, एका जेवणाच्या पदार्थावर दिवस काढला म्हणजे तो पदार्थ किती फेमस झाला. फेमस झाला म्हणजे डोनट खूप प्रचंड फेमस आहे तिकडे. आणि आपल्याकडे जर इंडियामध्ये जर तुम्ही म्हणाल ना, तर लहान मुलांपासून ते अगदी म्हणजे वयोवृद्ध. आता माझी आई आहे मिडल एजची, पण तिला पण ही प्रचंड आवडते. किंवा आपण त्याच्यावरती आपण जे सजावटीसाठी डेकोरेशनसाठी जे काही सामान वापरतो ते बघून ती रेसिपी ना अजून अट्रॅक्टिव्ह वाटते. म्हणजे लहान मुलांना किंवा कोणी असेल आपल्यासारखं किंवा ज्यांना चॉकलेटची आवड आहे, केकची आवड आहे, ती लोक आवडीने म्हणजे त्या गोष्टीकडे आकर्षण त्यांचं वाढतं आणि ते आकर्षले जातात त्या गोष्टीकडे. मला तर धीर नाही करवत आहे, असं वाटतं तू कधीतरी एकदा पटकन बनव आणि अरे मला कधी- बघू दे कशी बनवतेस ती. हो हो नक्कीच. तर आपल्याला ना हे ऍक्च्युली एगलेस आहेत, हे सगळ्यात महत्वाचं. म्हणजे कोणी काही कम्युनिटीमध्ये त्यांच्याकडे नॉनव्हेज खाल्लं नाही जात, तर मग अशा वेळेला काय करायचं, एक एगलेस पण असतात आणि एग वापरून पण डोनेट्स केले जातात. तर आपण जे बनवणार आहे ना, तर ते ईस्ट वापरून करणार आहे. तर हे मार्केटमध्ये ना एक जनरल स्टोर्समध्ये मिळतात, डीमार्ट्समध्ये म्हणा किंवा जे आपले लोकल स्टोर्स असतात ना, जिथे आपलं केकचं सामान वगैरे मिळतं, तिथे हे साधारण 30 ते 40 रुपयामध्ये हे उपलब्ध होतं. त्यांना काय म्हणायचं, ड्राय इस्ट द्या का? ऍक्टिव्ह ड्राय इस्ट द्या म्हणून. असं म्हणायचं का? आणि जर ईस्टचे जे प्रकार असतात ते 2 प्रकार असतात, एक ऍक्टिव्ह ड्राय इस्ट आणि इन्स्टंट ड्राय इस्ट. तर इन्स्टंट ड्राय इस्ट म्हणजे काय असतं, की तुम्ही डायरेक्ट डो मध्ये जे काही पीठ करणार आहे तुमचं त्याच्यामध्ये वापरलं जातं. आणि ऍक्टिव्ह म्हणजे काय, तर ह्याला आपल्याला ऍक्टिव्ह करायचं आहे. म्हणजे ह्याला आपल्याला चालू करायचं असं हा, आहे. ह्याला चालू करायचं आहे. म्हणजे ही हा जो पदार्थ असं आहे ना, की हा वनस्पतीमध्ये मोडत नाही किंवा असं काही कुठला दुसऱ्या एका निर्जीव वस्तूमध्ये पण मोडत नाही. बरोबर. ईस्ट म्हणजे काय, थोडक्यात मराठीत बोलायचं तर एक फंगस किंवा आपण बुरशी म्हणतो ना, तो प्रकार आहे तो. आणि तो आपले जे पण बनवणार ना, बेक करणार, त्याच्यामध्ये हे आपल्याला मदत करतात ईस्ट होण्यासाठी. म्हणजे आपल्याला जे त्याची फ्रॅगमेंटेशनची प्रोसेस असते, जी फुलायची प्रोसेस असते ना, त्याच्यासाठी हे जास्त मदत करतात. बापरे, मी रेसिपीच्या लगेच पेक्षा यांना ना प्रोडक्ट प्रमोशनला पाठवलं पाहिजे, लगेच प्रोडक्ट सेल होतील. बरोबर. आता हे कशी युज करायचं आपल्याला? हा, ते कसं यूज करायचं आपण ते दाखवते मी. इथे ना पाणी पण घेऊ शकता. मी इथे दूध घेतलेलं आहे. दूध नॉर्मल टेम्परेचरवरती, जे आपलं रूम टेम्परेचरवरती आहे ना, गरम करून थंड झालेलं दूध घ्यायचं आपल्याला. ओके, अगदी थंड पण फ्रीजमधून काढलेलं घ्यायचं नाही. हा, आणि अगदी गरम पण घ्यायचं नाही. त्याने काय होईल, आपलं जे ईस्ट आहे ना, ते त्याच्यावरती जे ऍक्टिव्ह होण्याची प्रोसेस आहे ना, ती ह्याने नाही होत. बरोबर. हा, म्हणून नॉर्मल टेम्परेचरवरती थंड होऊन द्यायचं. पाणी जरी असेल ना, तरी ते थोडंसं गरम करायला ते थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरतीच थंड होऊन द्यायचं ते, आणि ते यूज करायचं. ते इथे दूध घेते मी अर्धा वाटी. राहिलेलं दूध आपल्याला डो साठी पण होईल. चालेल. इथे आपल्याला ना साखर वापरायची. तर आता साखर का वापरायची, तर आपलं ईस्ट आहे ना, ते ऍक्टिव्ह करण्यासाठी साखर मदत करते. अच्छा. त्यासाठी आपण साखर वापरायची याच्यामध्ये.
आता साखर थोडी ह्याच्यामध्ये विरघळून द्यायची. साखर आपली इथे पूर्णपणे विरघळली आहे. ओके, तर आता काय करायचं आहे, आपण 2 वाटी जर मैदा घेणार असेल तर 2 चमचे आपण त्याच्यामध्ये ईस्ट वापरायचं आहे. एकदम छोटे छोटे दाणे आहेत ना हे? हा, छोटे छोटे असे दाणे असतात खसखस सारखे. आणि हे एक 10 मिनिटं आपल्याला हे ठेवून द्यायचं. आता असेच? त्याची जी ऍक्टिव्ह होण्याची प्रोसेस आहे ना त्यासाठी असे 10 मिनिटं उघडं ठेवायचं. 10 मिनिटं झाकून ठेवून घेऊया एका साईडला. तोपर्यंत आपण डो कसा बनवायचा, किती मेजरमेंट लागेल तर ते आपण प्रोसेस बघूया. तोपर्यंत आपण जो डो बनवणार आहे ना त्याच्यासाठी आपल्याला 2 कप मैदा लागेल. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. ओके, आणि हे मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये ना मगाशी आपण मीठ टाकलं, तर मिठाचं एक गंमत अशी आहे ना की आपण जर मिश्रण आहे ईस्टचं जे केलेलं, तर त्या ईस्टच्या मिश्रणासोबत जर मिक्स केलं ना तर काय होतं माहिती आहे, जी आपली फुगायची प्रोसेस असते, फ्रॅगमेंटेशनची प्रोसेस असते ना, ती मीठ आणि ईस्टचं वाकडं असल्यामुळे बरोबर ती प्रोसेस थांबते. मिठामुळे ती फुगत नाही, म्हणजे फुलत नाही ती. अच्छा अच्छा, बरोबर. तर ते प्रोसेस आहे ना ती थांबते. म्हणजे तुमचे डो जसे असे टुमदार असे फुगलेले पाहिजेत ना, ते नाही होत ती प्रोसेस त्याच्यामुळे. मिठामुळे नाही होत. हा, म्हणून आपण पिठामध्ये मिक्स केलं. तर ईस्ट बघूया आपण आता आपल्याला झालंय की नाही ते. तर इथे 10 ते 12 मिनिटं झाली आहेत. हे बघा, हे असं जे आहे ना वरती फुगून आले, म्हणजे दाणे दाणे होते ना, बबल्स आले. हा, ते जर पाण्यात मिसळलं असतं पिठासारखे तर समजायचं की ते ईस्ट खराब आहे आपलं, खराब आहे. हा ऍक्टिव्ह नाही होत आहे ते. आणि वरती फेस आला म्हणजे एकदम व्यवस्थित एकदम. हो, फेस आला म्हणजे ते आपलं झालंय परफेक्ट. ओके, तर हे मिक्स करूया. म्हणजे असं ओळखू पण शकतो, समजा आता कधी पॅकेट आपल्याकडे ठेवून खराब पण होतात. आता हे मिक्स करून आहे ना आपण हे सगळीकडे पिठात आपण काय करतो नॉर्मली सगळीकडे डायरेक्ट एकदम टाकतो, तसं नाही टाकायचं, मध्यभागी टाकायचं. आणि हळूहळू मग त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून पीठ असं मिक्स करायचं. गरज लागली ना तर आपण हे जे मगाशी शिल्लक राहिलेलं दूध होतं ना, एकदम थोडंसं मी त्याच्यामध्ये यूज करते. थोडं थोडं घालायचं, पाणी दूध जे काही वापराल ते एकदम घालायचं नाही ते. दूध वापरलं तर अतिउत्तम. हा, इथे ना हे छानपैकी असं मळून घेतलंय. कधी कधी नाही चिकट पण होईल, हाताला बघा लागलेलं आहे थोडंफार. तर असं समजायचं की आपली प्रोसेस एकदम व्यवस्थित चालू आहे, जी काही डोनेटची आहे ती. आता काय करायचं, आपण आहे ना थोडंसं मैदा टाकून घेऊया इथे, आणि मग हा डो चांगला मळून घ्यायचा आहे. हे ना छान असं मळून घ्यायचं आपल्याला. ओके, आणि आता काय करणार आहे आपण त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तरी बटर टाकणार आहे. ओके, आणि हे आता छान परत मळून घ्यायचं. हा, मळून घ्यायचं. याच्यामध्ये शंकरपाळ्या वगैरे कसं करतो आपण असं छान मळून घ्यायचं. असं हाताला लागलं पाहिजे ते पूर्ण तुमचं बटर. आणि मळायची प्रोसेस आहे ना कमीत कमी 10 ते 15 वेळ तरी मळायचं. हा, मळायचं आहे असं. हा, तुम्हाला जर छान डोनेट पाहिजे असेल त्याच्या अगोदर पण जे बटर लावायच्या अगोदर पण 2-3 मिनिटं मळत होता ना तुम्ही? 2-3 मिनिटं जास्त. मळायची प्रोसेस ही अशा प्रकारे स्ट्रेच करायचं आपल्याला. म्हणजे उगाच डोनट वर डे नाही ठेवलेला आहे तो, है ना? डोनट डे. मळायची प्रोसेस जर तुमची नाही व्यवस्थित झाली तर तुमचे डोनेट काही फुलणार नाही आणि छान होणार नाही.
तर ही प्रोसेस आहे ना अजिबात स्किप करायची नाही. ही कॉन्सन्ट्रेट देऊन तुम्ही हा. हात दुखले तरी चालले, हा पण एक 10 ते 15 मिनिटं तरी तुमचे हे छान असे मळले गेले पाहिजे. बरोबर. हे असं 10-15 मिनिटं करायचं आपल्याला. हा तर ते पीठ फुलून येणार मग. बापरे, मग खा बनवणारे. खाणाऱ्याला सोपं आहे. ही जी खेचायची प्रोसेस होती ती मम्मी 2 मिनिटं तरी केली यांनी. हा है ना? हो बापरे. खाणाऱ्यांनी जरा लक्ष द्यावे. इकडे बनवणाऱ्यांना खूप मेहनत लागते इकडे, है ना? हे ना छान मळून झालं आपलं आता. हम्म. तर हे काय करायचं, हे अशा प्रमाणे हे बघा आतल्या साईडला मी खेचते तो पीठ. बरोबर आहे. ठीक आहे. आणि आता ते आपल्याला 10 ते 15 मिनिटं तरी एक अर्धा तास ठेवलं तरी खूप छान आहे. पण डोनट बनवायला मेहनत तर आहे. आता काय करायचंय, पीठ आपल्याला ना भिजत ठेवायचं. आपण इडलीचं आंबोळीचं कसं पीठ आपण भिजत ठेवतो तसं आपल्याला हे भिजवायचं. तर काय करायचं, थोडंसं बटर लावायचं, हे ठेवायचं आणि परत थोडंसं बटर लावायचं. अगदी चोळायचं. हा. आणि एक अर्धा तास किंवा 15 मिनिटं हे झाकून ठेवायचं आपल्याला. पॅक. हा. आता जी त्याची फुगायची प्रोसेस आहे ना ती ऍक्च्युली आता आता सुरू होईल. आणि ते कशी फुगतील ते पण आपण बघूया. आता आपलं जी फुगायची प्रोसेस किती झाली आहे ती आपण चेक करूया. ते 20 ते 25 मिनिटं झाली आहेत. हे बघा मगाशी आपला किती होता गोळा आणि आता किती झालाय. हे बघा. आणि वास पण सुटलाय ईस्टचा. ठीक आहे. त्याचं थोडंसं आता हवा काढून घेते. हवा काढून घ्यायची त्याची. वास येतो असं ब्रेड वगैरे असं काहीतरी केल्यासारखा. हा ठीक आहे. एकदा मळून घेऊ. हे बघ. एकदम हलका नरम ना. हात लावून बघा मऊ झालाय. मऊ झालंय एकदम. हा, खूप सॉफ्ट झालंय एकदम. एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवूया. ओके. तोपर्यंत आपण डोनेटची प्रोसेस बघूया. असं एक प्लेन सरफेस पाहिजे आपल्याकडे. पोळपाट पण चालेल आपल्याला. नसेल तर ताटपलटी करायची. अच्छा. आणि ताटावरती हा लाटायचं. पीठ टाकूया थोडंसं. अशी जाड चपाती लाटून घ्यायची आपल्याला. जाड का घ्यायची तर हे बघा हे साधारण आहे ना, हे अशी 1-1.5 इंच ठेवायची. म्हणजे तुमचं ना जेव्हा तुम्ही तेलामध्ये टाकणार ना तर ते थोडे फुगले पाहिजेत ना आपल्याला. मग त्यासाठी हे साधारण ही एवढी 1 ते 1.5 इंच 1 इंचाची तरी तुमची ही चपाती झाली पाहिजे. पिझ्झा बेस सारखं आहे ना ते. हा. पिझ्झा बेसची कशी साईज असते 1 तशी इंच ठेवायची जाड. हा तसं जाड ठेवायचं. ओके. आता काय करायचंय, बाहेर ना मार्केटमध्ये ऍक्च्युली डोनेटचे ना कटर मिळतात. तर आपल्याला विकत आणायची काही गरज नाहीये. घरात आपले काटेरी अशी कडा असलेली जे काही वाटी असेल ग्लास असेल ते आपण यूज करायचे. हे बघा हा एक काढला. शिल्लक राहिलेल्याचं आपण परत लादी लाटायची. सेम प्रोसेस करायची. 1 इंच तरी ठेवायची ती चपाती आणि परत लाटून घ्यायची. ओके. तर आता काय करायचंय, हे जे 4 बनवलेत ना आपण ते बघूया आपण प्रथम. डोनेट म्हटल्यावरती ना आपल्याला इसेन्स किंवा आपल्याकडे असे छोटे काही टोपणं वगैरे असतील किंवा केकचे आपण जे नोझल्स असतात ना, केक सजावटीसाठी क्रीमसाठी जे यूज होतात ते जरी वापरले ना आपण तरी चालेल. तर सेम प्रोसेस आहे. हे प्रेस करायचं आणि त्याचा गोळा काढायचा बाहेर.
हम्म. ओके. असेच गोल ठेवले तरी हरकत नाही. त्याच्यावर पण एक वेगळी डिझाईन आपण करू शकतो नंतर. हे ठेवताना काय करायचं माहितीये, डायरेक्ट नाही ठेवायचे. हा थोडस पीठ आहे ना, पीठ लावायचं. हा पीठ थोडंसं भुरभुरायचं आणि चिटकून बसणार नाहीत मध्ये. हा हे असे ठेवून द्यायचे. तेल तापलं आपलं, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये हे डोनेट सोडूया. सोडूया. पहिल्यांदा एकच सोडायचं आहे. अंदाज बघायचा आपण की आपल्याला कितपत जमतंय ते. ओके. हे बघा, हे बघ, फुगल्यावरती आपलं वरती वरती आलं. आलं. आपणच वरती आलो. लगेच आपलं 5 सेकंड मध्येच वरती आलं. हा हो. लगेचच. त्याला असं दाबायचं नाही खाली. नाही दाबायचं, हवा दाबलं तर जाते. त्याची ना हवा जाईल नाही, बरोबर. फुगणार नाही. आपलं फ्लफी झालं पाहिजे ना एकदम. हा, स्वतःच्या यानेच ते फुललं पाहिजे. थोडेसे ना ब्राऊन भाजून घ्यायचे. ओके, तळून घ्यायचे. तुमच्या आईना पण बघायचं आहे लाईव्ह. हा. कलर चेंज झाला. तर इथे बरोबर 1 मिनिट झाली आत्ता. एकाला तळायला का? जास्त फास्ट गॅस वरती तळायचे नाही ते करपतात वरून. करा. वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात. हे बघ, आपणच वरती आले. लगेच वरती आलं. तिकडे आपण डोनट तळतोय, इकडे आपण पाणी तापवलं डोले. पाणी कशाला आपल्याला? पाणी आपण आहे ना चॉकलेटचं त्याच्यावरती डेकोरेशन करणार आहे. हम्म. तर चॉकलेट आहे ना डायरेक्ट गॅसवरती नाही ठेवता येत आपल्याला. नाही तर ते करपतं. तर त्याच्यासाठी ना डबल बॉइलिंग मेथड आपली असते, ती यूज करायची आपण त्याला मेल्ट होण्यासाठी. हे व्हाईट कंपाऊंड आहे, तर हे आपण डेकोरेशनसाठी आपण वापर करणार आहे ह्याचा. पाणी ना आपलं गरम झालं, तर हे जे भांडं आहे ना ते असं पाण्यावरती धरायचं. ओके. मेल्ट करून घ्यायचं ना सर्व. चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आपल्याला. हा आपलं डोनेट तयार आहे. हा. तर ह्याला ना थोडंसं गोड चव यावी म्हणून काय करायचं माहिती आहे, पिठी साखर आहे ना हम्म. ती थोडीशी घ्यायची आपण ताटामध्ये. ओके. आणि हे असं त्याच्यामध्ये अशा प्रकारे. हम्म. तुम्हाला जर चॉकलेटचं डेकोरेशन करायचं नसेल तर हे तुम्ही असेच साखर लावून पण ठेवू शकता. हम्म. आणि जसं जसं ना वेळ जाईल ना ती साखर विरघळते. गरम असल्यामुळे ही प्रक्रिया पटकन केली आपण. हम्म. आणि ती मग साखर आहे ना आतमध्ये मुरते त्याच्या. अच्छा. आणि अक्षरशः जो आपण बाहेरून आणतो ना ब्रेड, हा. गोड लागतो आपल्याला, तसा त्याचा बन तो लागतो. सर्वांना अशी साखर लावून घ्यायची, पिठी साखर. हे ना चॉकलेट आपलं मेल्ट झालेलं आहे चांगलं. ओके. तर आता काय करायचं आहे, हे डोनेट एकच बाजू आपले डिप करायचं त्याच्यात. डिप करायचे आणि आपण प्लेटमध्ये काढूया. आता ते व्हाईट लावू शकता, चॉकलेट लावू शकता. आपण एक व्हाईट कंपाऊंडचं आपलं डेकोरेशन करणार आहे आणि एक आहे ते चॉकलेट कंपाऊंडचं करणार आहे. तर माझ्याकडे आता सध्या डार्क कंपाऊंड होतं. तर डार्क कंपाऊंड आहे ना थोडंसं कडू लागतं, तर मग काय करायचं आपण जे व्हाईट कंपाऊंड आहे ना त्याच्यासोबत मिक्स करायचं आहे. ओके. तर हे आपण थोडंसं मी काढून घेतलं इथे. आणि हे गरम असल्यामुळे बघा हे वितळायची प्रोसेस चालू झाली आहे. चालू झाली. बरोबर. म्हणजे किती गरम होतं ते. हां, पाटलंसं थोडंसं पण आहे ना हे गरम पाण्यामध्ये थोडंसं ठेवू शकतो. हे ना झालेलं आहे आपलं चॉकलेट. ओके. हे ना चॉकलेटची शेव म्हणू शकतो, स्प्रिंकल्स म्हणतात त्याला. आणि डेकोरेशन्स तुम्ही कशाने करू शकता, हेच गरजेचं आहे असं काही नाही. हे जेम्सच्या गोळ्या आहेत ते पण यूज करू शकता, किंवा हे असे कलरफुल स्प्रिंकल्स मिळतात हे पण वापरू शकता. किंवा असे जर तुमच्याकडे तुम्ही केक वगैरे बनवत असाल तर हे असे गोल्डन एडिबल बॉईल्स बोलतात ह्याला. हे पण एक साधारण 40-1 रुपयापर्यंत मिळून जातात. ही बॉटल. हां, बॉटल. तर तुमच्या आवडीनुसार कलरमध्ये पण मिळतात, गोल्डन कलर, सिल्वर कलर, तर ते पण तुम्ही यूज करू शकता. डेकोरेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी ते थोडेसे ना हे चॉकलेटी आहेत आपल्या. ओके. तर हे आपण सफेद याच्यावरती टाकणार आहे. हे थोडेसे ना वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये, हर्टमध्ये किंवा कार्टून्सचे चित्र वगैरे असतात ना तशा टाईपचे पण स्प्रिंकल्स मिळतात. ओके. तर हे पण साधारण 15-20 रुपयापासून चालू आहे. म्हणजे हे केक डोनट्सला डेकोरेशनसाठी आहेत का सर्व हे? हां, डोनेटसाठी किंवा केकसाठी पण वापरतात ते.
तुमच्या आवडीवरती आहे कुठलं वापरायचं आणि काय डिझाईन करायचं आणि काय डेकोरेशन करायचं आहे ते. लखलखीत झालं आता. त्या दोनवर नाही का हे असेच म्हणजे हे असे असे साधे. नॉर्मली पण म्हणजे हा, डेकोरेशन नाही normally. करायचं ना हा, तर तुम्हाला असे. डेकोरेशन नाही करायचं तर हे फक्त साखर लावलेलं पण तुम्ही खाऊ शकता. ही साधारण आहे ना क्रिसमस म्हणा किंवा दिवाळीत म्हणा किंवा बर्थडे असेल तुमच्या घरी हा. कोणाचा किंवा तुमच्या घरी लहान मुलं असतील त्यांना सरप्राईज करायचं असेल मार्केटमधून त्यांना खूप आवडतात आंबे तर मग त्यांना सरप्राईज करायसाठी तुम्ही घरी पण हे बनवू शकता कधी पण. आणि असंही आपल्याला काही खावंसं वाटलं तर आपण बनवतोच. हा. त्यामुळे असं काही स्पेशल ओकेजन हवंय असं काही नाहीये ह्याच्यासाठी. एकदम छान आहे. कमेंट तर करून मस्त सांगा तुम्हाला झाले, छान रेसिपी. झाले. तर आता इथे बघा आपली डोनट रेसिपी रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तुम्ही म्हणाल की जे बनवणारे कुठे गेले. ॲक्च्युली त्यांना थोडंसं लेट झालं. मी इकडे बसली आहे, मम्मी पण एकदम फ्री बसलेली. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. ॲक्च्युली डोनट खायच्या अगोदर टेस्टिंग करायच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो रेसिपीला खूप मेहनत लागते. बरोबर ना मम्मी? खूप म्हणजे खूप. आणि जे बनवणारे इथंच आपल्याला मळायला किती उशीर लागतो. जे बनवणारे त्यांना खूप मेहनत लागली आहे. तर मी तर म्हणतो की तुम्ही त्यांना ॲप्रिशिएट केलं पाहिजे. त्यांनाच नाही होय तर किती जण आपल्या चॅनलवर येतात ना त्यांना ॲप्रिशिएट करा, लाईक्स करा, त्यांची व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला कसं वाटतं. हे 3 वस्तू तुम्ही जर कराल तर समोरच्याला खूप छान वाटतं. समोरच्याला काय आम्हाला पण खूप छान वाटतं की आमची जी मेहनत आहेत. आणि तुम्हाला खरं सांगतो ही सिरीज तुम्हाला बघायला खूप मजा येते पण त्याच्या पाठी एफर्ट्स खूप आहेत. खूप म्हणजे खूप एफर्ट्स आहेत. जरा सुद्धा आम्हाला टाइम नाही आहे. आम्हाला पण टाइम नाही आणि जे सबस्क्रायबर येतात ना त्यांना सुद्धा फक्त ते पण आम्ही अर्धा तास जेवायला काढतो ते पण नाही. नाहीतर काहीच टाइम नाही ना मम्मी. चला म्हणजे तुम्हाला सांगितलं की खूप एफर्ट्स लागतात आहे या सिरीजला. आमच्यापासून पण आणि जे सबस्क्रायबर येतात त्यांच्यापासून पण. त्यांचे रेसिपीज खूप मला तर खूप इम्प्रेस झालो मी त्यांच्या रेसिपीज. सर्वांच्या रेसिपीज पासून मी खूप इम्प्रेस झालो खूप आणि मजा पण आली. आणि मजा पण येते. चला मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. वा, वरती सजावट केली ना ते अजून चावायला मजा येते. त्याच्यावरती मी व्हाईट घेतलं कारण मला व्हाईट आवडतं, जास्त चॉकलेटी आवडत नाही. डोनट एकदम बेस्ट झाले. तुम्हाला हेच सांगायचं होतं की जे आपल्याकडे माणसं येतील, जे आपले सबस्क्रायबर येतील, जे आपल्याला रेसिपी बनवून दाखवतील त्यांना ॲप्रिशिएट करा. त्यांना व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट हे सर्व जर तुम्ही कराल ना तर त्यांना अजून मोटिवेशन मिळेल है ना. आणि अजून याच्यापेक्षा अजून मोठी मोठी माणसं येतील. म्हणजे मोठी मोठी माणसं म्हणजे आपल्यासारखीच माणसं येतील आणि आपल्याला छान छान रेसिपी दाखवतील. आणि जर तुम्ही त्यांचे व्हिडिओ शेअर कराल तर त्यांना सुद्धा आवडेल. मग ते स्वतःहून आम्हाला रिक्वेस्ट पाठवते की आम्हाला परत यायचं किंवा तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही त्यांना परत बोलवा. ते काय सांगतो आम्ही काय करायला सांगतो तुम्हाला फक्त लाईक, शेअर, कमेंट आणि जर सिरीज आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा.